वैभवनी छान भिजवलेले शेंगदाणे आणलेत, गावठी शेंगदाणे, त्यामुळे त्याचा आस्वाद घेत घेत चाललो आहे. बढिया आहे. असं काहीतरी खायला असेल ना ट्रेकिंगला वगैरे जाताना, थकवा वगैरे अजिबात येत नाही. तसं हार्ट सोबत ओढ्याचं पाणी, सोबत असं हे झिरपणारं पाणी असेल ना मजाच निराळी असते. नमस्कार मंडळी, श्याम कडव ब्लॉगमध्ये मी श्याम कडव आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. बऱ्याच दिवसानंतर आज ब्लॉग करतोय, कारण काल परवाच बातमी वाचली की माथेरानचं पर्यटन हे पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला बऱ्यापैकी संधी आहे. त्यामुळे माथेरान जवळच, अर्थातच माथेरानची राणी म्हणजे मिनी ट्रेन टॉय ट्रेन, जिचं साधारण ट्रॅकचं जे अंतर आहे ते 16 ते 17 किलोमीटरचं आहे, आणि एकूण या तिच्या ट्रॅकमध्ये एकच बोगदा आहे ज्याला टनेल किंवा असं आपण काय म्हणू शकतो मराठीमध्ये, ज्याला आपण बोगदा म्हणतो. तर तो बोगदा आज बघायला आपण जाणार आहोत. तर लेट्स सी पुढे आपल्याला काय काय बघायला मिळते. तर फायनली माथेरान घाटाच्या मध्यवर्ती असलेली जी ट्रॅक आहे त्या ट्रॅकच्या इथं पोचलोय, आणि रस्त्याला ही ट्रॅक जी क्रॉस जाते या ट्रॅकनेच आपल्याला पुढे जायचे वन किस टनेलसाठी. इथून साधारण एक अर्धा तास चालावा लागेल आपल्याला, त्यानंतर माथेरान मिनी ट्रेनच्या ट्रॅकमधला असलेलं एकमेव टनेल आपल्याला बघायला मिळेल. ट्रॅकने चालायला सुरुवात केलेली आहे, आणि चालत असतानाच माझ्या उजव्या साईडला जिथून आपण घाट चढायला सुरुवात केली अर्थात नेरळ गावाचं विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळते. वातावरण तसं पूर्णतः क्लिअर आहे, आज कुठलंही धुकं नाही आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसतंय. अदरवाईज माथेरानच्या घाटामध्ये या दिवसामध्ये धुक्याचं साम्राज्य असतं, अर्थात आगामी पुढच्या जर वेळामध्ये जर पाऊस वगैरे आला तर आपल्याला त्या धुक्याचाही आस्वाद घेता येईल. तर मंडळी चालायला सुरुवात केलेली आहे, आणि जवळजवळ 15 मिनटं आम्ही झालेत चालतोय. मुळात आजच्या या सफरीमध्ये आपल्या सोबत कोण आहे त्याची ओळख करून देतो. मुळात ओळख करायची गरज नाही, तुम्ही या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, पॅनोरमाचं असेल किंवा मग रेताळेश्वरच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल. माझा मित्र वैभव आणि मी आम्ही दोघेच आज चाललो आहे वन किस टनेल बघण्यासाठी, अर्थात मिनी ट्रेनने जेव्हा मी गेलो होतो तेव्हा ते पाहिलं होतं, त्यानंतर काय पाहिलं नाही आणि त्याला बरीच वर्ष झाले आहेत, त्यामुळे आज मूड झालाय. लेट्स सी. सह्याद्रीच्या अगदी कवेमध्ये आलो आहे, पावसाळा आहे पण सकाळपासून पाऊस कुठेतरी हरवला आहे, त्यामुळे चालता चालता बरंच गरम वाटतंय, त्यामुळे तोंडावर पाणी मारावं आणि थोडं फ्रेश वाटेल या उद्देशाने सह्याद्री आता झिरपतोय, कारण पावसाळा आहेच
आणि या पाण्याचा गारवा काही निराळाच आहे. बघूया अजून पुढे काय काय बघायला मिळते. तर ज्या ठिकाणासाठी किंवा जे ठिकाण बघण्यासाठी आम्ही निघालो होतो, फायनली वी रिच, हेच आहे वन किस टनेल. तर मंडळी, फायनली आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे वन किस टनेल. अर्थातच बोगदा फार मोठा नाही आहे आणि रेल्वेने त्याचं सगळं लिहिलेलं आहे, म्हणजे किती लांबीला किती आहे, किती रुंद आहे आणि किती उंची आहे. तर या बोगद्याची जर आपण लेंथ पाहिली तर ती आहे 35.67 मीटर. त्याची जी उंची आहे ती आहे 3.07 मीटर आणि त्याची जी रुंदी आहे ती म्हणजे 3.60 मीटर. त्यामुळे बोगदा फार मोठा नाही आहे. इवन माथेरानची जी टॉय ट्रेन आहे ती पूर्ण देखील या बोगद्यामध्ये बसत नाही, शेवटचे एक ते दोन डबे राहतातच बाहेर. पण या एकूण माथेरानच्या मिनी ट्रेनच्या प्रवासामध्ये लागणारा एकमेव असा बोगदा आहे. या टनेलला वन किस टनेल असं नाव का दिलं असेल तर याबद्दल आपल्याकडे कोणतीही शास्त्रीय माहिती नाही. पण एक लॉजिकली विचार केला ना तर आत्ताच त्या बोगद्यातून जाऊन आलो, त्याचं अंतर पाहता थोडक्यात एकच किस होऊ शकतो आणि लगेच तो बोगदा संपेल असं एकंदरीत त्याचं अंतर आहे. त्यामुळे कदाचित वन किस टनेल असं नाव असू शकतं. बोगदा क्रॉस करून आपण पलीकडच्या बाजूला आलेलो आहे आणि ही ट्रॅक टुवर्ड्स नेरळ जाते, बोगद्याच्या वरती सह्याद्री आहे अर्थात. आणि जिथे आपण गेलो होतो, जो ब्लॉग आपण बनवला आहे तुम्ही पाहिला देखील असेल, नसेल पाहिला तर नक्की बघा, तो म्हणजे विकटगड अर्थातच पेबचा किल्ला इथून दिसतोय, स्पष्ट दिसतोय. पेबच्या किल्ल्याचा जो सर्वात उंच जी जागा आहे जिथे दत्त पादुका मंदिर आहे ते इथून व्यवस्थित दिसते आपल्याला, व्यवस्थित दृष्टिक्षेपच येते. कॅमेरामध्ये दिसत असेल नसेल काही कल्पना नाही पण अगदी इथून व्यवस्थित दिसतोय. सो आजचा एपिसोड फार जास्त मोठा नव्हता, एक कुतूहल होतं कारण फार वर्षापूर्वी ही गुहा पाहिली होती आणि आज पुन्हा ती बघण्याचा योग आला आहे. थोडासा वेळ होता, तो वेळ निसर्गाच्या कुशीत आणि सह्याद्रीच्या सानिध्यात घालवण्याची संधी मिळाली. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन ब्लॉगसह. तुर्तास धन्यवाद.